नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर आज आपण बीटाचा अतिशय पौष्टिक असणारा एक पदार्थ बनवूया, जेणेकरून लहान मुले सुद्धा आवडीने खातील। तर या प्रकारे बीट असतात आणि याचा आतून रंग लाल असतो। यामध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम आणि फायबर्स सुद्धा असतात। रक्तवाढीसाठी फार आवश्यक आहे, परंतु थोडी चव वेगळी असल्यामुळे लहान मुले हे बीट खात नाहीत। तर आपण त्यासाठी आज अतिशय चविष्ट पौष्टिक असा हलवा बनवूया, जेणेकरून लहान मुले सुद्धा आवडीने खातील। आणि हा हलवा एवढा पौष्टिक तयार होतो, यामुळे रक्त तर वाढतेच, परंतु वजन वाढण्यास सुद्धा मदत होते आणि हाडे सुद्धा मजबूत होतात। त्यामुळे लहान मुलांसाठी तर हा फारच फायदेकारक आहे। त्याचबरोबर म्हाताऱ्या व्यक्तींसाठी म्हणजे सर्वांसाठीच हा फार उपयुक्त आहे। आणि या हलव्यामध्ये आपण अगदी घरगुती पदार्थच वापरलेले आहेत, खव्याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा हा छान दाणेदार आणि अतिशय चविष्ट हा हलवा तयार होतो। चला तर हा हलवा कसा बनवायचा ते बघूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। तर हा बीटचा हलवा बनवण्यासाठी इथे मी 6 बीट घेतलेले आहेत, म्हणजे जवळपास 500 ग्रॅम हे बीट आहेत। तर या बीटची आपण वरची साल काढून घेतलेली आहे आणि आता हे बीट आपल्याला एका किसणीने छान किसून घ्यायचे आहेत। हवं तर आपण मिक्सरमध्ये सुद्धा हे बारीक करून घेऊ शकता। तर अशा प्रकारे आपल्याला सर्व बीट या किसणीने किसून घ्यायचे आहेत। तर हवं तर आपण मिक्सरमध्ये बीटचे बारीक तुकडे घालून ते सुद्धा बारीक करून घेऊ शकता। आता इथे बघा, साधारण 5 ते 7 मिनिटांमध्ये आपला किस तयार झालेला आहे। आता गॅसवर आपल्याला एक पॅन गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे। तर साधारण 2 मोठे चमचे इथे मी तूप घालते आहे। तर गावरान तूप म्हणजे साजूक तूप वापरल्यामुळे हलवा खूप छान टेस्टी लागतो। आता तूप छान वितळलेलं आहे, म्हणजे छान गरम झालेलं आहे। तर यामध्ये आपल्याला 10 ते 12 बदामाचे तुकडे आणि 10 ते 12 काजूचे तुकडे घालायचे आहेत। तर याप्रमाणे इथे मी थोडे मोठेच तुकडे छान करून घेतलेले आहेत। आवडीनुसार आपण थोडे बारीक तुकडे किंवा केस सुद्धा यामध्ये वापरू शकता काजू बदामचा। आता हे तुकडे आपण या तुपामध्ये छान तळून घेऊया, म्हणजे हलवा खाताना हे तळलेले काजू बदामचे तुकडे खूप छान लागतात। तर बरेचसे लहान मुलं काजू बदाम म्हणजे ड्रायफ्रूट्स खाणं टाळतात। तर या प्रकारे आपण हलव्यामधून किंवा वेगवेगळ्या पदार्थांमधून थोडे थोडे ड्रायफ्रूट्स घालून त्यांच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता। आता बघा, हे काजू बदाम व्यवस्थित तळून झालेले आहेत। आता यामध्येच आपण हा किसलेला बीट घालूया। तर इथे आपण हलवा जेवढ्या प्रमाणात करणार त्यानुसार आपण पॅन घ्यायची आहे। इथे मी अर्धा किलो बीटाचा हलवा बनवत आहे, त्यामुळे थोडी मोठीच पॅन घेतलेली आहे। आता घातलेला किस आपल्याला या प्रकारे एका चमच्याच्या मदतीने एकसारखा परतत राहायचा आहे, म्हणजे या साजूक तुपामध्ये आपल्याला हा किस साधारण 3 ते 4 मिनिटांपर्यंत असाच परतत राहायचा आहे, म्हणजे हा किस सुद्धा खूप छान असा टेस्टी बनतो तुपात थोडासा शिजवून घेतल्यामुळे। तर गॅसची फ्लेम यावेळी आपल्याला मीडियम टू लोच ठेवायची आहे। तर गाजराचा हलवा आपण फक्त हिवाळा ते उन्हाळा म्हणजे जेव्हा गाजरे अवेलेबल होतात तेव्हाच बनवू शकता, परंतु वर्षभर आपल्याला बीट बाजारामध्ये मिळून जातात। त्यामुळे वर्षभर आपण केव्हाही हा हलवा बनवून मुलांना देऊ शकता किंवा आजारी व्यक्तींसाठी सुद्धा फार उत्तम आहे। बरेचशी टॉनिकचे औषध आपण रक्तवाढीसाठी घेत राहतात, परंतु या प्रकारे तुम्ही जेवणामध्ये जर एक मोठा चमचा हलवा ठेवला तर रक्ताची कमतरता आपल्याला भासणारच नाही। आणि हा हलवा बनवायला आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि फारसं साहित्यसुद्धा लागत नाही। त्यामुळे अवश्य आपण हा हलवा बनवून एकदा तरी बघायला हवा। आता बघा, तुम्ही बघू शकता साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर थोडासा हलव्याला सॉफ्टनेस आलेला आहे, म्हणजे मऊ पडलेला आहे। आता या प्रकारे हलवा परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे साखर। तर या मेजरिंग कपने इथे मी 1.5 वाटी साखर घालत आहे। तर हा किस आपण किसून घेतल्यानंतर या कपाने मोजून 4 कप हा किस भरलेला आहे आणि त्यासाठी हे 1.5 कपाचं प्रमाण साखरेचं अगदी परफेक्ट आहे। फार गोडही होत नाही आणि फिकाही होत नाही, तसं तर बीटला नॅचरलीच स्वीटनेस असतो। जर आपल्याला गोड आवडत नसेल तर तुम्ही इथे अर्धा कप किंवा 1 कप आवडीनुसार साखर वापरू शकता। तर इथे या प्रकारे आपल्याला ही साखर या
बीटाच्या किसामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। साखरेला लगेच पाणी सुटतं। आता यामध्ये आपण दूधसुद्धा घालूया। तर दुधामुळे हा हलवा खूप छान टेस्टी होतो आणि सोबतच यामध्ये मी सायसुद्धा वापरणार आहे, जेणेकरून आपल्याला खव्याचा फ्लेवरसुद्धा या हलव्यामध्ये येईल। म्हणजे आपले हे घरगुतीच पदार्थ आहेत जे प्रत्येकाच्या घरी असतात। साखर, दूध आणि बीट तर आपण बाजारातून आणतच असतो। तर या पद्धतीने बघा आपण हलवत राहिल्यानंतर साखर विरघळलेली आहे। तर यामध्ये इथे मी 1 कप दूध घातलेलं आहे। तर ज्या कपाने आपण किस आणि साखर मोजून घेतली त्याच कपाने आपण 1 कप दूध घातलेलं आहे। एवढं दूध या किस साठी पुरेसं आहे। आता आपण एकसारखं चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर या ठिकाणी इथे मी 1 कप दूध आणि अर्धा कप छान अशी ताजी साय वापरणार आहे, जेणेकरून छान असा खव्याचा फ्लेवर या हलव्याला येईल। आता यातच इथे मी अर्धा कप ताजी साय घातलेली आहे। साय आणि दूध आपण एकाच वेळेस घातलं तरी चालतं। आता हे आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया आणि आपल्याला झाकण ठेवून हा हलवा साधारण 10 मिनिटांपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम आपण इथे मीडियम टू लोच ठेवायची आहे आणि मध्ये मध्ये 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला या प्रकारे झाकण उघडून चमच्याने हलवा हलवून द्यायचा आहे, जेणेकरून कढईच्या बुडाला चिकटणार नाही। झाकण परत ठेवलेलं आहे आणि परत आणखी 3 मिनिटांनी आपण चेक करत आहोत। तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्याला हलव्याची क्वांटिटी म्हणजे यातील दूध आणि साखरेचं पाणी कमी झालेलं दिसत आहे। म्हणजे हळूहळू हलवा छान घट्ट होत आहे। तर हा हलवा आपण अगदी पॅन सोडेपर्यंत परतून घेणार आहोत। तर बघा हळूहळू हलवा छान घट्ट व्हायला लागलेला आहे। आता यामध्ये इथे मी 1 चमचा इलायची पावडर घातलेली आहे। ऑप्शनल आहे, परंतु चव छान येते। आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि एकसारखा हलवा आपल्याला या प्रकारे परतत राहायचा आहे, जेणेकरून हा लवकर घट्ट होईल। आता आपण परत झाकण ठेवलेलं आहे आणि साधारण 3 मिनिटांपर्यंत आणखी हलवा छान शिजवून घेऊया। बघा 3 मिनिटांनंतर म्हणजे टोटल 10 मिनिटं आपल्याला हलवा शिजवून घेण्यासाठी लागलेले आहेत। हलवा आता छान तूप सोडू लागलेला आहे आणि अगदी कढईच्या बुडापासून आपल्याला वेगळा होताना दिसत आहे। बघा खूप छान असा दाणेदार आपला हा हलवा 10 मिनिटांमध्ये तयार होतो। फार सोपी रेसिपी आहे आणि काजू बदाम हवं तर आपण या स्टेपला सुद्धा घालू शकता, छान असं बारीक कूट करून, म्हणजे मुलांना सुद्धा लक्षात येणार नाही। तर आपल्या आवडीनुसार या प्रकारे तळून किंवा छान बारीक करून तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता। आता हा हलवा आपला तयार झालेला आहे। तर छान असा तुपाचा सुगंध येत आहे आणि बघू शकताय हलव्याचं टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेलं आहे। तर या स्टेपपर्यंत आपल्याला हलवा छान असा परतून घ्यायचा आहे। अवघ्या 10 मिनिटांमध्ये आपला हलवा शिजून तयार झालेला आहे। तर हा जबरदस्त असा हलवा आपल्या घरी नक्की ट्राय करा। आता सर्व करण्यासाठी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। तर रंग खूप सुरेख आलेला आहे, परंतु लाईटच्या प्रकाशामध्ये आपल्याला कदाचित हा डार्क दिसत असेल। प्रत्यक्ष बनवून बघा एकदा तरी, खूप छान टेस्टी होतो आणि तुमच्या घरी सर्वांनाच लहानांपासून मोठ्यांना नक्कीच आवडेल। तर याप्रमाणे आपण एकदा हलवा बनवून ठेवला तर साधारण 2 ते 3 दिवसांपर्यंत आपण फ्रीजमध्ये ठेवून याला खाऊ शकता। लहान मुलांना किंवा रक्ताची कमतरता असलेल्या किंवा सर्वांनाच आपण जरी 1 चमचा जरी जेवणामध्ये दिला तरी फार उपयुक्त आहे। डॉक्टर आपल्याला वेगवेगळ्या टॉनिकचे औषध रक्तवाढीसाठी तर देतच असतात। तर हे घरगुती औषध तुम्ही नक्की ट्राय करा आणि याचे रिझल्टसुद्धा नक्की बघा। तर आजची ही माझ्या पद्धतीची बीटच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि तुमचे अभिप्रायसुद्धा नक्की कळवा। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद। या अगोदरसुद्धा चॅनलला बीटची भाजी त्याचबरोबर वेगवेगळ्या लहान मुलांसाठीच्या रेसिपीजसुद्धा मी अपलोड केलेल्या आहेत। चॅनल लोगोवर क्लिक करून त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये। धन्यवाद।